आता मतदान करण्याचा मान आम्हाला प्रथम या ठिकाणी भेटला आणि या महायुतीच्या याच्या मार्फत विकास गंगा ह्या जिल्ह्यामध्ये येईल। ह्या जिल्ह्याचे नेते आदरणीय नारायण राणे साहेबांनी ही महायुती घडून आणली आणि घडून आणल्यानंतर या ठिकाणी प्रदेश अध्यक्ष सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब, ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशजी राणे आणि ह्या तालुक्याचे आमदार निलेशजी राणे यांनी याच्यामध्ये अतिशय मेहनत घेऊन ही महायुती सर्वांनी घडवली आणि महायुतीमध्ये ह्या जिल्ह्याचे 50 जिल्हा परिषद सदस्य आणि पंचायत समिती 100 हे महायुतीलाच मतदान करून ही युती या संपूर्ण 8 तालुक्यामध्ये संपूर्ण सभापती असू दे, अध्यक्ष असू दे, हे महायुतीचेच बसतील आणि विकासाची गंगा या ठिकाणी आलेली आहे। सन्माननीय नारायण राणेंच्या माध्यमातून 1990 पासून हा जिल्हा स्वतः आल्यापासून विकासाच्या दिशेने धावत आहे। नवीन नवीन योजना या ठिकाणी येत आहेत, केंद्र सरकारच्या योजना या ठिकाणी येत आहेत आणि या जिल्ह्याला एक नवीन चैतन्य निर्माण होईल या महायुतीच्या माध्यमातून आणि सर्व सीट भरघोस मताने निवडून येतील यामध्ये शंका नाही।